Hello students, welcome to Sri Sagar Coaching Classes online YouTube channel. To get more videos, please subscribe this channel. Today's topic is Unit 2.5 Book Review Swami and Friends by R.K. Narayan. आज आपण 2.5 मधील बुक रिव्ह्यू स्वामी अँड फ्रेंड्स R.K. नारायण यांचा लेसन बघणार आहोत. अतिशय सुंदर हा धडा आहे. चला तर मग बघूया. युनिट 2.5 बुक रिव्ह्यू स्वामी अँड फ्रेंड्स बाय R.K. नारायण. या लेसनमध्ये आपण बुक रिव्ह्यू हा टॉपिक समजून घेणार आहोत. एखाद्या पुस्तकाचं विवेचन विश्लेषण कसं करायचं हा पार्ट आपण या लेसनमधून समजून घेणार आहोत. तत्पूर्वी वॉर्मिंग अप बघूया. चिटचॅट. लेट्स सी चिटचॅट. क्वेश्चन 1. फॉर्म ग्रुप्स ऑफ 3 to 4 स्टुडंट्स अँड शेअर द फॉलोइंग विथ युअर ग्रुप्स. 4-5 मुलांचा गट करा, ग्रुप करा आणि पुढील मुद्द्यांचा साहाय्याने त्याचं डिस्कशन करा, चर्चा करा. युअर फेवरेट बुक, तुमचं आवडतं पुस्तक. टाईप ऑफ बुक, त्या पुस्तकाचा प्रकार. स्टोरी बुक्स आहे की बायोग्राफी आहे, थ्रिलर आहे, ॲडव्हेंचर आहे, सायन्स फिक्शन आहे की हिस्टॉरिकल आहे, ऐतिहासिक. ऑथर, लेखक. मेन कॅरेक्टर, मुख्य पात्र. बॅकग्राऊंड, पार्श्वभूमी. प्रॉब्लेम, काय समस्या त्याच्यात मांडल्या आहे. एनी स्पेशल मेसेज, पुस्तकातून काय संदेश मिळतो. प्रत्येकाने एक एक पुस्तकाबद्दल चर्चा करा तुमच्या आवडत्या. You have recently read a short story. Question 2. You have recently read a short story, novel, drama, fiction, science fiction, ghost story, भूताच्या गोष्टी. Write in short 3 of its strong points that made you like the book and 2 or 3 drawbacks it has. Fill them up in the tree diagram given. खाली ट्री डायग्राममध्ये त्याच्या स्ट्रेंथ सांगा, त्याची जमेची बाजू सांगा, त्याची विकनेसेस सांगा, काय कमतरता आहे आणि त्याला रेटिंग द्या. जर खूपच कमी दर्जाचं असेल तर 1 स्टार द्या, थोडासा बरा असेल ॲव्हरेज 2 स्टार द्या, चांगलं असेल 3 स्टार द्या, उत्तम असेल चांगलं असेल 4 स्टार द्या आणि अतिउत्तम असेल तर 5 स्टार द्या. या प्रकारे त्या पुस्तकाचं विवेचन करा किंवा मांडणी करा. क्वेश्चन 3 व्हेरी इम्पॉर्टंट. डिटर्मिनर्स. डिटर्मिनर्सला मराठीत व्याप्तिवाचक शब्द असं बोललं जातं. डिटर्मिनर्स आर वर्ड्स दॅट मॉडिफाय अ नाउन or noun phrase that occur before them in a sentence. Determinants provide a context of the noun they precede. They may be. Determinants म्हणजे काय? नाउन किंवा नाउन फ्रेज, नाम किंवा नामवाचक शब्दसमूह यांचा अर्थ मर्यादित करणाऱ्या शब्दांना डिटर्मिनस असं म्हणतात. कोणते डिटर्मिनस आहे? आर्टिकल्स आहे ए अँड द. डेमॉन्स्ट्रेटिव्ह डिटर्मिनस आहे दिस, दॅट, दीज, दोज, विच ॲटसेट्रा. पॉझेसिव्ह डिटर्मिनस आहे माय, युअर, आर, देअर, हीज, हर ॲटसेट्रा. फॉर एक्झाम्पल माय फ्रेंड्स, हर मदर्स ॲटसेट्रा. क्वांटिफायर डिटर्मिनस फ्यू, मेनी, मच. परिणाम दाखवतात, ते क्वांटिफाय करतात. एव्हरी, ईच, सम ॲटसेट्रा. न्यूमरल्स 1, 4, 100, फर्स्ट, फोर्थ, 100th ॲटसेट्रा. अंडरलाईन ओनली डिटर्मिनस इन द फॉलोइंग. माय ब्रदर बॉट अ फ्यू मॅगझिन्स. यामध्ये माय आणि अ फ्यू हे डिटर्मिनर्स आहे. व्हॉट इज युअर फ्रेंड्स नेम? युअर डिटर्मिनर आहे. विच रायटर वॉज ऑल्सो अ प्रेसिडेंट ऑफ आवर कंट्री. विच रायटर वॉज ऑल्सो द प्रेसिडेंट ऑफ आवर कंट्री. द डिटर्मिनर आहे. दीज आर सम टॉईज. सम डिटर्मिनर आहे. दीज, सम हे 2 डिटर्मिनर आहे. दीज टॉईज आर न्यू. दीज
determiner. That doctor is an expert dentist and he has many patients. That and many हे डिटर्मिनर आहे. चला तर मग आपण धड्याकडे वळूया. बुक रिव्ह्यू. स्वामी अँड फ्रेंड्स. स्वामी अँड फ्रेंड्स R.K. नारायण सरांनी लिहिलेलं अतिशय सुंदर पुस्तक आहे. ते कार्टुनिस्ट पण होते आणि त्या पुस्तकाचं विवेचन आज आपण या पाठात समजून घेणार आहोत. स्वामी अँड फ्रेंड्स इज रिटन बाय R.K. नारायण. Today I am going to explain its book review. See, first para, a little bit about the book. थोडंसं पुस्तकाबद्दल आपण जाणून घेऊया. कोणत्या पुस्तकाबद्दल? स्वामी अँड फ्रेंड्स. Anything I mention about the book can be mistakenly understood as spoilers. आज मी या पुस्तकाबद्दल जे तुम्हाला सांगणार आहे कदाचित त्यानं थोडासा कथेचा म्हणजे त्या बुकचा थोडासा अर्थ बिघडल्यासारखं होईलही. सो आय वुड रादर गिव्ह अ ग्लान्स इन टू द बुक विदाऊट मेन्शनिंग एनी इव्हेंट ऑर प्लॉट ऑफ द स्टोरी. त्या पुस्तकातल्या कोणत्याही घटनेचा किंवा कोणत्याही कथानक मी इथे तुम्हाला सांगणार नाही. फक्त पुस्तकाचा ओझरता अगदी शॉर्टकट ब्रीफ मी तुम्हाला पुस्तकात काय आहे हे समजून सांगणार आहे. याला म्हणतात रिव्ह्यू. दिस इज कॉल्ड अ रिव्ह्यू. Swami is a mischievous little kid. Swami is a mischievous little kid about 10 years old and living in the era where India was under the British rule. स्वामी हा 10 वर्षाचा खोडकर असा मुलगा आहे. ही कथा आहे त्या मुलाची. 10 वर्षाचा. कोणत्या काळातील? जेव्हा भारत स्वातंत्र्य नव्हता. स्वातंत्र्यपूर्व काळातील ही कथा आहे. ब्रिटिशांचं राज्य होतं. लाईक मोस्ट किड्स ऑफ दॅट एज. त्या काळातील सगळ्या मुलांसारखाच खोडकर. स्वामी इज अ किड हू कॅनॉट स्टे ॲट वन प्लेस अँड ॲब्सोल्युटली हेट स्कूल. कधीच एका जागी न बसणारा, शाळा अजिबातही न आवडणारा. लाईक मोस्ट किड of that age, Swami is kid who cannot stay at one place and absolutely hates school. Even worse, mathematics. आणि गणितात तर फारच वाईट. गणित आवडतच नव्हतं. स्कूल इज अ ॲब्सोल्यूट नाईटमेअर. आणि शाळा म्हटली की त्याच्यापुढे एक दिवस स्वप्न पडायचं, भयानक स्वप्न पडायचं. एनिवे द स्टोरी अनफोल्ड्स अराउंड हॅपनिंग्स ऑफ दिस किड. या मुलाच्या आयुष्यातील घटना या कथेत या पुस्तकात उलगडलेल्या आहे. अँड हाऊ ही कॉन्स्टंटली गेट्स इन टू ट्रबल अँड गेट्स अ गुड बीटिंग फ्रॉम हिज फादर. कसा तो नेहमीप्रमाणे कुठल्या संकटात सापडतो आणि पुन्हा आपल्या वडिलांचा मार खातो इत्यादी या पुस्तकात सांगितले. स्वामी इज टॉकेटिव्ह लिटिल किड अँड थिंक्स दॅट his way of facing life, talking himself out of everything. स्वामी हा अतिशय टॉकेटिव्ह, खूप बडबड्या मुलगा आहे. आयुष्यात काही घडलं तरी त्याला सामोरे जाण्याची, त्याला फेस करण्याची क्षमता आणि त्याच्याबद्दल बोलत राहण्याची त्याची पद्धत वेगळीच आहे. बट ही डज लर्न द ट्रूथ द हार्श वे. पण तो सत्य त्याला अवघड कठोर मार्गाने समजतं. वेगळ्याच मार्गाने त्याला सत्य समजतं. ॲज मेनी टीन्स बॅक देन ऑल ही वॉन्ट्स टू डू इज प्ले अंडर द सन. उन्हात खेळायचं, किक समथिंग, कशाला तरी लाथाच मारायच्या, वस्तूला लाथेने उडवायचं, क्लाइंब ए ट्री, झाडावर चढायचं, ब्रेक समथिंग, कशाची तरी मोडतोडच करायची, अँड हॅरॅश समबडी, आणि कोणाला तरी त्रास द्यायचा. अनलाईक किड्स टुडे. आजच्या मुलांसारखंच, जे आजच्या मुलांना आवडत नाही. अनलाईक किड्स टुडे, जे आजच्या मुलांना आवडत नाही. दिस इन फॅक्ट वॉज अँड द मोस्ट पार्ट्स ऑफ स्टील इंडिया द लाईफ ऑफ अ टिपिकल बॉय ग्रोईंग अप. असा ग्रामीण भागातील वाढलेला मुलाचं हे वागणं. टेक्नॉलॉजी इज इट बिग इन किड्स लाईफ. मुलांच्या आयुष्यात तंत्रज्ञानाला, टेक्नॉलॉजीला काही महत्त्व नसतं. ऑल दे वॉन्ट इज टू प्ले हॅवॉक. त्यांना जे काही करायचं ते दंगामस्ती करायची, खोडी करायची, असं त्यांचं हे आयुष्य, असा स्वामी त्या पुस्तकात वर्णन करण्यात आलं आहे.
In what way is Swami typical in his growing years? स्वामी जेव्हा मोठा होत होता कशा प्रकारचा मुलगा होता तो? इन दिस रिगार्ड नारायण गेट्स डीपली इन टू वर्किंग ऑफ स्वामी इज 10-year-old माइंड. जेव्हा आर के नारायण सरांनी स्वामीचं कॅरेक्टर लिहिण्याचं ठरवलं तर त्याच्या मानसिक भावभावनांचा मनातील भावभावनांचा त्यांनी विचार केला. एक्सप्लेनिंग एक्सक्युसाइटली हाऊ ही थिंक्स, अगदी तंतोतंतपणे की तो जगाकडे कसा बघत असेल, अँड व्हॉट हिज पर्स्पेक्टिव्ह ऑफ द वर्ल्ड इज. द रीडर्स डज फील लाईक स्वामी अँड गेट्स व्हेरी अटॅच्ड विथ द कॅरेक्टर ॲज द स्टोरी प्रोग्रेसेस. आणि रीडर पण अतिशय मग्न होऊन मग त्याच्यात वाचायला लागतो. दॅट्स द मॅजिक ऑफ नारायण. ही खरी आर के नारायण सरांच्या लिखाणाची ही जादू आहे. सिग्निफिकन्स ऑफ द बुक, या पुस्तकाचे वैशिष्ट्य काय? स्वामी अँड फ्रेंड्स बाय आर के नारायण इज नॉट मेअरली अन इंटरेस्टिंग रीड. स्वामी आणि मित्र आर के नारायण सरांचे पुस्तक पुरेपूर आनंद देतं. आणि त्याचबरोबर किशोरवयीन म्हणू आपण, किशोरवयीनचे मुलं, टीनेजर्स, मुलांसाठी हे साहित्य, हे लिखाण फार मोठी देणगी. एन्जॉय फ्रॉम टॉप टू बॉटम. But the work attributes a lot of literary values even if it is teen book. ही टीन बुक आहे, किशोरवयीन मुलांसाठी ते लिहिलं आहे. स्वामी अँड फ्रेंड्स इज अ गुड रीड फॉर किड्स अँड टीन्स लाईक. किशोरवयीन मुलांसाठी अतिशय सुंदर पुस्तक आहे. अँड ऑल्सो द बुक इज वाईडली यूज्ड इन एशियन कॉन्टिनेंट ॲज अ स्टडी टेक्स्ट for students who study literature as a subject at schools. आशिया खंडातील अनेक शाळांमध्ये हे पुस्तक लिटरेचरचा, साहित्याचा अभ्यास करण्यासाठी मुलांच्या अभ्यासक्रमात अभ्यासलं जातं. अभ्यासक्रमात त्याचा समावेश आहे. दिस डज नॉट मीन दॅट द बुक इज फिल्ड विथ हेवी ग्रामर. याचा अर्थ असा नाही की याच्यात खूप असं काही वेगळं असं क्लिष्ट असं ग्रामर वापरले, अवघड ग्रामर वापरले, और टेक्निकल जार्गन किंवा काहीतरी लिखाणातल्या वेगवेगळ्या युक्त्या त्याच्यात वापरल्या. ॲक्च्युली द ट्रूथ इज इन कॉन्ट्ररी टू दिस. पण हे वेगळ्या अगदी विरुद्ध आहे या सगळ्या गोष्टींच्या. अगदी सोप्या भाषेत हे पुस्तक मांडलं आहे. स्वामी अँड फ्रेंड्स इज रिटर्न इन सच सिम्पल इंग्लिश. अतिशय सोप्या इंग्रजी भाषेत लिहिलं आहे. इट इज हार्ड टू इमॅजिन that it is a work of such a literary genius like आर के नारायण. आपल्याला कल्पना येत नाही की हे पुस्तक अगदी खूप महान अशा लेखकांनी लिहिलेलं आहे. इतक्या साध्या भाषेत त्यांनी लिहिलं आहे. इंग्लिश इज यूज्ड इन द बुक इज बोथ प्लेन अँड सिम्पल. अगदी साध्या भाषेत त्यांनी हे पुस्तक इंग्रजीचं लिहिलं आहे, इंग्रजीमध्ये लिहिलं आहे. विदाऊट एनी ट्रबलिंग वर्ड्स फॉर किड्स. जे मुलांना शब्द अवघड जातील असे शब्द त्यांनी अजिबातही त्यात वापरले नाहीत. ऑल्सो द यूज ऑफ सिम्पल अँड शॉर्ट सेंटेन्सेस. छोटे आणि साधे वाक्य त्याच्यात वापरले. ॲड्स टू द सिम्प्लिसिटी ऑफ बुक. यामुळे हे पुस्तक अतिशय सोपं होऊन जातं. इट इज मेन्शन इन द डिस्क्रिप्शन. पुस्तकाच्या वर्णनात असं म्हटलं आहे, असं वर्णन केलं आहे. द बुक इज अबाउट मिस्चिवस 10-year-old इंडियन बॉय. हे पुस्तक 10 वर्षाचे का खोडकर मुलाचं आहे. And some parents may be concerned about the influence this will have on their already mischievous children. आणि काही मुलं असं जर वागत असतील स्वामीला बघून तर पालकांची तक्रार आहे. काही पालक असं चिंतित होऊ शकतात की कदाचित मुलांनी हे पुस्तक वाचलं तर मुलांवर त्यांचे मुलंही स्वामीसारखंच वागतील. बट द बुक इज इन ॲज सच दॅट इट encompasses the mischief of the kids in the view of kid which is harmless and pure in his perspective. जरीही मुलांनी ते बुक वाचून खोड्या केल्या, खोडकर वृत्ती अंगी बाळगली, तरीही त्याचं नुकसान मात्र आयुष्यात काही नाही. एवढी काळजी ह्या पुस्तकात घेतली लिखाण करताना किंवा स्वामीचं कॅरेक्टर मांडताना. ऑल्सो ॲमिस्ट ऑल द मिस्चिफ अँड नॉटीनेस वी ॲक्च्युली फाईंड दॅट स्वामी इज अ लव्हिंग अँड टेंडर किड हू इज ॲक्च्युली व्हेरी सेन्सिटिव्ह. स्वामी हा तसा खोड्या करणारा जरी मुलगा असेल तरी मात्र मस्ती करणारा असेल, खोड्या करणारा असेल, खूप प्रेमळ आणि हळवा, तितकाच संवेदनशील मुलगा हेही या पुस्तकातून आपल्याला जाणवतं. इट इज ऑल्सो नोन फॅक्ट दॅट मिसचिवस किड्स आर द मोस्ट सेन्सिटिव्ह.
यातून आपल्याला असंही समजतं की खोडकर मुलं हे जास्त भावनिक असतात आणि लविंग पीपल टू ऑल, आणि ते सगळ्यांना आवडतात. अँड आर के नारायण डज द ग्रेट जॉब कन्व्हेईंग दॅट टू ऑल ऑफ अस. आणि आर के नारायण सरांनी आपल्यापर्यंत ते कॅरेक्टर पोचवण्यासाठी खूप छान पद्धतीने महत्त्वाची भूमिका बजावली. सो इन कंक्लुजन, थोडक्यात सांगायचं झालं तर इट कॅन बी सेड दॅट दिस बुक इज अ गुड रीड फॉर चिल्ड्रन ऑफ ऑल एजेस. सगळ्या वयातील मुलांनी हे पुस्तक वाचलं पाहिजे. हू मे जस्ट एन्जॉय गुड रीड अँड हू मे वॉन्ट टू इम्प्रूव्ह दर इंग्लिश स्किल्स. ज्यांना आपले इंग्रजी कौशल्य वाढवायचे त्यांनीसुद्धा. अबाउट द ऑथर, लेखकाविषयी मी आत्तापर्यंत सांगितलंच आहे. द ऑथर ऑफ स्वामी अँड फ्रेंड्स इज इंडियाज वन ऑफ द ग्रेटेस्ट ऑथर्स ऑफ ऑल टाईम, आर के नारायण. आर के नारायण सरांनी हे पुस्तक लिहिले. भारतातील सर्वकालीन लेखकांपैकी एक उत्तम असे लेखक. आर के नारायण इज रिस्पॉन्सिबल फॉर मेनी ऑफ आउटस्टँडिंग लिटरी वर्क्स. आर के नारायण सरांनी उत्तमोत्तम साहित्यकृती, लिटरी वर्क्स भारताला दिले. इंडिया हॅज एव्हर प्रोड्यूस. अँड दिस बुक in particular captures essence of India under British ruling and the mind of and life of typical teenage kid. हे पुस्तक मुलांची मानसिकता दाखवतं. ब्रिटिश सत्ता आणि त्या वातावरणातील मुलांची मानसिकता या पुस्तकात व्यक्त होते. अदर ग्रेट वर्क्स बाय नारायण इन्क्लूड, नारायण सरांचं, आर के नारायण सरांचे बाकीचे पण लिटररी जे साहित्य आहे, लिटररी वर्क, मालगुडी डेज, द गाईड, द पेंटर ऑफ सायन्स, and many more literary works such as the Ramayan, shortened modern prose version of Indian epic, and the Mahabharata, एक संक्षिप्त असा आधुनिक महाकाव्य महाभारत, shortened modern prose version of the Indian epic. Go take a look at them if you are interested. आवड असल्यास नक्की हे साहित्य वाचा. थँक्यू. Unit 2.5 Book Review, Swami and Friends by R. K. Narayan, English Workshop. Question 1. Refer to the story The Boy Who Broke the Bank, Lesson 2.2 by Ruskin Bond. Read it carefully and write a review of the same, keeping the following points in mind. या पाठ्यपुस्तकातील या पुस्तकातील रस्किन बॉन्ड यांनी लिहिलेली द बॉय हू ब्रोक द बँक ही जी कथा आहे, हा जो लेसन आहे, काळजीपूर्वक वाचा आणि खालील मुद्द्यांचा उपयोग करून त्या स्टोरीचा, त्या पुस्तकाचा रिव्ह्यू लिहा. नेम ऑफ द स्टोरी, टाईप ऑफ स्टोरी, बॅकग्राऊंड अँड सेटिंग, टाईम अँड प्लेस, मेन कॅरेक्टर्स, कोणकोणते मेन कॅरेक्टर्स आहे त्या स्टोरीमध्ये, प्रॉब्लेम फेस्ड, लँग्वेज यूज्ड, कोणती लँग्वेज आहे, सिम्पल आहे की कॉम्प्लिकेटेड आहे, टेक्निकल जार्गन्सचा यूज केला आहे का, व्हॉट यू लाईक अबाउट द स्टोरी, व्हॉट यू डिड नॉट लाईक अबाउट द स्टोरी, युअर जनरल ओपिनियन ऑफ द स्टोरी एट्सेट्रा. क्वेश्चन 2. लुक इनसाइड युअर थिंकिंग हॅट. रीड द एव्हिडन्स or sentences given below and offer a possible explanation of what happened in this house. Make up some questions to gather more information. Now collect all evidences and write the story in your notebook. Give a suitable title. So the house is there. There were children footprints in the kitchen. Maybe there were, suppose there maybe चिल्ड्रन्स फूटप्रिंट, मुलांचे पाऊल खूण आहे, तर काय घडलं असेल त्याची स्टोरी आहे. व्हॉट कम्स टू युअर माइंड, तुमच्या मनात काय येईल त्यावेळेस. द चिल्ड्रन वर प्लॅनिंग टू एन्जॉय, काय, मदर फाईंड एम्प्टी जार्स, द किचन वॉज मेसी, किचनमध्ये कचरा झालेला आहे, घाण झालेली आहे, गबाळ झालेलं आहे, काय करता येईल, काय झालेलं असेल तुम्ही विचार करा आणि त्याच्यावर स्टोरी लिहा. छान असं त्याला टायटल, शीर्षक पण द्या. Identify the new words and phrases which seem to be important in the review. Word mischievous, meaning naughty but innocent. Synonym naughty, troublesome. Antonym good and well behaved.
Word class mischievous is an adjective. Other forms mischief or mischievously. Translation in Marathi or in Hindi. मराठीत आपण त्याला खोडकर म्हणतो, ते हिंदीमध्ये शरारती असं बोलतो. Question 4a. Find from the lesson the noun forms of happen, noun form happening, true, truth, simple, simplicity, conclude, noun form conclusion. B. Find verb forms of hatred, hate, thought, think, meaning, mean, improvement, improve. Find adjective forms of talk, talkative, interest, interesting, purity, pure, technique, technical, literature, literary. I hope you like this video. Thank you.